लास्ट भागात आपण मालवणी शिवल्याचा रस्सा बघितला होता. आज मालवणी तवा सुके म्हणजे सुकं ओलं खोबरं घालून मस्त चपातीबरोबर किंवा नुसतं पण खायला अप्रतिम लागतं. काळ्या शिवल्या कशा करायच्या लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवल्या होत्या. परत एकदा दाखवते. मी वाफवून किंवा फ्रीजमध्ये ठेवून शक्यतो घेत नाही. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर स्वच्छ धुवून माती असते त्याच्यावर ती काढून वाफवून घ्या. अगदी 2 मिनटासाठी गरम पाणी घालायचं की ती फ्रेश असतात. असल्या की तोंडं उघडतात. शिळ्या असतील तर तोंडं उघडत नाही, कारण की ऑलरेडीच ती उघडलेली असतात जर त्या शिळ्या असतील तर. घेताना त्या बघून घ्यायच्या, घट्ट त्याची तोंडं बंद पाहिजेत. फ्रीजमध्ये पण 5 मिनटासाठी ठेवलं तरी त्याची तोंडं उघडतात. पण मी सुरीने अशी कापून घेते, कारण मग त्याचा ताजेपणा तसाच राहतो. एक शिंपली आहे ती पाण्यामध्ये भिजत घालते, म्हणजे त्याच्यात पण जो रस असेल ना तो त्या पाण्यात उतरतो. ते पाणी मी रस्सा बनवण्यासाठी वापरलं आणि थोडं ह्याच्यासाठी पण वापरलं, सुकं बनवण्यासाठी. अशा सगळ्या मी काढून घेते. एक शिपी आपण घेणार आहोत आणि एक आपण टाकून देणार आहोत. त्याच्यासाठी तेलामध्ये ठेचलेला लसूण, एक हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या, त्याच्या हिरव्या मिरचीने चव अप्रतिम येते. त्याच्यानंतर कढीपत्ता, कांदा घालून छानपैकी ते गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडी फोडणीत घालायची. खमंग असा त्या कोथिंबीरीचा सुवास येतो. आणि कांदा घालून छान असं गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने कांदा ना छान असा मऊ असा परतला जातो. एक टॉमॅटो बारीक चिरलेला आणि छान टॉमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट पण मी टाकली आहे. मालवणी मसाला, हिरव्या मिरच्या 2 टाकलेल्या असल्यामुळे मालवणी मसाला तो अंदाजाने टाका, नाही तर खूप झणझणीत होईल. चिंच टाकली आहे, अर्धा सुपारी एवढा. चिंचेने त्याला आंबट अशी तिखट मस्त चव येते. आणि छान परतलं की आपल्या शिवल्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत सगळ्या मस्तपैकी. आणि अप्रतिम लागतं हे. पावसाच्या ह्या दिवसात आहे ना, बाजारात भरपूर शिवल्या आल्या, पण भरपूर महागही आहेत. पण त्या ह्या सीझनमध्ये खाण्याची थंडी आणि पावसाळ्यात मजाच वेगळी आहे. शिवल्यामध्ये गरमपणा असतो, कॅल्शियम असतं बऱ्यापैकी. कॅल्शियमसाठी आणि चव तर अप्रतिमच असते. शिवल्या सीझनला तरी त्या खाल्ल्या जाव्यात. त्या सगळ्या टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या खूप शिजवायच्या नाही, शिजवल्या की त्या वातड होतात, म्हणून मी त्या वाफवून घेत नाही. तर 2 मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहे. आणि मग मी एक अगदी 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे, जास्त नाही. ओलं खोबरंसुद्धा जास्त शिजवायचं नाही, थोडं कच्चं ठेवायचं, म्हणजे ते खायला मजा येते. पण लगेच गरम गरम का, ओलं खोबरं कच्चं ठेवून जास्त वेळ ठेवलं ना तर ते खराब होऊ शकतं. आता ओलं खोबरं, कोथिंबीर घातली आहे, झाकण ठेवून अगदी 2 मिनटासाठी वाफ करणार आहे. मग आपल्या तयार आहेत मालवणी शिवल्या तवा मसाला खाण्यासाठी. थोडंसं ना ह्याच्यात अर्धा लिंबू रस पिळला ना तर अजून चव मस्त लागते. खाताना त्याच्यावर लिंबूचा रस पिळा आणि खा. आहा, मस्त. 2 मिनटासाठी झाकण रेडी आहेत शिवल्या आपल्या. आणि वरून परत आता गार्निशिंग भरपूर मी कोथिंबीर घालणार आहे.